असे हे गोव्याचे वैशिष्ट्य. Time to witness this celebration. मजाल में करंजे, श्री दीपक साखरकर, श्री सत्यवान जोगळे, श्री दिनेश साळगावकर तथा श्री दिनेश उसपकर त्यांच्या सगळ्या व्हॉलंटरी कामा खातीर आमकां मनोरम्य असो सुवाळो पळोवपाक मेळटा. सगळ्यांक ताका ताळयो वाजोवन तुमकां उर्बा दिवची खरंच. आज जो नौकानयन स्पर्धा जी दीपोत्सव समिती साखरी विठ्ठलापूर असंख्य असे कलाप्रेमी भक्तगण आज इथं उपस्थित आहे. दीपावली उत्सव समितीच्या वतीनं कार्यक्रम आयोजित केले आहे. सर्वत्र ते आहेत सर्वश्री महेंद्र चोडणकर, राजेश चोडणकर आणि समीर गोवेकर यांचंही दीपावली उत्सव समितीच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. ज्यांच्या खातीर आमकां सुंदर असो सुवाळो पळोवंक मेळटा ते दीपावली उत्सव समितीचे पदाधिकारी आसात. अध्यक्ष श्री शैलेश फातर्पेकर, सचिव श्री संदीप नाईक, खजिनदार श्री महेश नाईक, उपाध्यक्ष श्री ह्या कविते बरेच जडावाचे अलंकार करवले. नऊ नंबराचे जी बोट पुढे सरतात युनिक बॉयज पर्याय. 10 नंबराचे सातेरी आमोणा. Beautiful Goa, again all welcome you for this February Purnima which is happening in Sakhri. विठ्ठल रखुमाई देवस्थान विठ्ठलापूर साखरी वर्षाची परंपरा असलेलं हे देऊळ पंढरपूर म्हणतात अशा या विठ्ठलापूर साखरी यांना